नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन मीटिंगसाठी एक नवीन ॲप आहे एनी मीटिंग ॲप, ज्यामध्ये आपण छान प्रकारे ऑनलाईन मीटिंग घेऊ शकतो। 200 अटेंडन्स त्या मीटिंगमध्ये सहभागी होऊ शकतात। तर त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कसं वापरायचं। त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर छोटा आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोरमध्ये जायचं आहे आणि एनी मीटिंग असं सर्च करायचं आहे आणि ॲप डाउनलोड करायचं आहे। आता प्ले स्टोरमध्ये नाही सापडलं तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी एक लिंक देऊन ते ॲप तुम्ही इन्स्टॉल करू शकता। तर बघा आता आपण ॲप ओपन करू। ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला आपलं नाव आणि जीमेल टाकून आपलं अकाउंट क्रिएट करायचं असते आणि अशा प्रकारे इंटरफेस दिसतो। इथं आपल्या दोन ऑप्शन येतात बघा, स्टार्ट मीटिंग आणि जॉईन मीटिंग। आता जॉईन मीटिंग करायसाठी आपल्याला समोरचा जो लिंक देईल ती लिंक टाकून आपण जॉईन मीटिंग करू शकतो आणि स्टार्ट मीटिंग करायसाठी आपण सर्वप्रथम या स्टार्ट मीटिंग ऑप्शनवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर बघा आपली मीटिंग कनेक्ट होत आहे। इथं कनेक्टिंग होते आपली मीटिंग आणि आता आपण मीटिंग होस्ट करत आहे आणि आपल्याला आपल्या इतरांना समजा आता मीटिंगची लिंक द्यायची आहे। तर आपण बघा 3 डॉटवर क्लिक करून आपण खाली जे ऑप्शन येते इन्व्हाइट अदर, तर त्या इन्व्हाइट अदरवर आपण क्लिक करू आणि ही लिंक कॉपी करू आणि कॉपी केल्यानंतर ही लिंक आपण इतरांना शेअर करू शकतो। म्हणजे शेअर केल्यानंतर आपल्याला ते त्यांच्या जॉईन मीटिंग या ऑप्शन क्लिक करून ते मीटिंगमध्ये जॉईन होऊ शकतात। त्याच्यावर आपण मीटिंग क्रिएट करू शकतो। तर आपण जॉईन मीटिंग कशी करायची तर बघा, हे असं पहिलं पेज आलेलं आहे। तर जॉईन मीटिंगवर समजा जॉईन होण्यासाठी जॉईन मीटिंगवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथं त्यांनी जे आपल्याला लिंक दिलेली आहे, कोड दिला आहे, तो इथं कॉपी करायचा आपण आणि इथं आपलं नाव टाकायचं आणि इथं आपलं ईमेल टाकायचं आणि जॉईन ऑप्शनवर आपण क्लिक करायचं। म्हणजे आपल्याला ती मीटिंग आपल्याला जॉईन होता येते। म्हणजे एकदम सोप्या प्रकारे याची क्वालिटी चांगल्या स्वरूपात आहे, HD क्वालिटी व्हिडिओची, ऑडिओसुद्धा चांगला आहे। तर आपण ही अशी मीटिंग या ॲपच्याद्वारे क्लिक करू शकतो आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।